आपल्यासोबत यूट्यूब इन्फ्लुएन्सर अंकिता वालावलकर जोडले गेलेले आहेत. कोकण कट्टा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कोकणातील असा एक माणूस काल हरपलेला आहे. संपूर्ण सोशल मीडियावरती ही चर्चा आहे. पण त्यांच्या हो. जीवनात ही पोकळी भरून न निघणारी आहे आणि सगळ्या युट्यूबर्ससाठी किंवा मग कोकणामध्ये एक नव्यानं उपक्रम हाती घेण्यात तुम्ही त्यांना भेटलेला आहात. त्यांच्या सहवास साधला. कालची बातमी ऐकल्यानंतर तुमची काय नेमकी भावना आहे? खरं तर मला सकाळी कळलं, अगदी आज सकाळी मला फोन आला आणि जेव्हा मला फोन आला तेव्हा मला असं वाटलं की काय म्हणजे अचानक काय झालंय किंवा हं, काही आजारी नाहीये माणूस आणि असं काही बातमी हे सांगताय. आणि मला खरंच वाटलं नाही. मी बऱ्याच जणांना फोन करण्याचा प्रयत्न केला. तेही म्हणत होते की आमचा विश्वास नाही बसत आहे. हं, आणि हे खूपच शॉकिंग होतं सगळ्यांसाठी, कारण 33 वर्ष हे काही वय नाहीये आणि अचानक काही आजार नाही, काही नाही आणि अशा तऱ्हेने एखादी व्यक्ती जाणं, ती सुद्धा म्हणजे त्यांचं जे काही काम होतं ते आपण सगळेच बघत होतो की खूप एकतर शांत स्वभावाचा माणूस, कधी कुठच्याही याच्यात नाही, काही नाही, एकदम हसतमुख असा माणूस. माझी आणि त्यांची शेवटची भेट झाली होती माझ्या लग्नातच. हं. आणि तेव्हा ते मला म्हणाले होते, अगं तुझं केळवण राहिलंय, आणि मी त्यांना प्रॉमिस केलं होतं की गणपतीत मी नक्की येईन, आपण भेटू तेव्हा. केळवण नको, पण आपण मस्त एक जेवणाचा काहीतरी एपिसोड पण शूट करूया आणि आपण ते करूया. आणि ते भेटणं राहूनच गेलं. सो हं. ते ऐकून खूप धक्का बसला. आणि आपण नेहमी असं ऐकतो आणि वाचतो की आयुष्याचा काही भरोसा नाहीये, त्यामुळे जगून घ्या. पण हे वाक्य आपण खूप कॅज्युअली वाचतो, कारण आज जेव्हा मला फोन आला त्याच्यानंतर माझे हात असे कापत होते. मला असं झालं की काय झालंय हे, म्हणजे तेव्हा कळलं, जेव्हा आपली एकदम जवळची व्यक्ती अशी जाते ना, तेव्हा त्या वाक्याचा खऱ्या अर्थाने अर्थ कळतो. अगदी अंकिताजी, शिरीष हं. दादांच्या अशा काही आठवणी आहेत तुमच्यासोबत ज्या तुम्ही सांगू शकालात? खूप आठवणी येत असं बघायला गेलं तर. आमची हं, फार अशी भेट झाली नाही, म्हणजे आम्ही हं, नेहमी भेटतोय असं काही नाही, किंवा एकत्र फिरायला गेलोय असंही झालं नाही. जेवढ्या वेळेला आम्ही भेटलोय कामानिमित्त भेटलोय, कुठेतरी काहीतरी प्रमोशनल ऍक्टिव्हिटीज होती तिथे ते सुद्धा होते, मी सुद्धा होते, अशी आमची भेट होती. पण जेव्हा कधी मी काही चांगलं काम केलंय किंवा जिथे कुठे माझं कौतुक होतंय, त्यांनी नेहमी मला काही ना काहीतरी छान असा मेसेज करून माझं कौतुक नेहमी केलेलं आहे. आणि आता मी खरंच ते खूप मिस करेन की माझ्या प्रत्येक चांगल्या गोष्टीला त्यांनी सपोर्ट केलाय, अप्रिशिएट केलंय आणि नेहमी मला ते मेसेज करायचे. ते मी खूप मिस करेन. अगदी कोकणातल्या अनेक संस्कृती असू दे, खाद्य संस्कृती म्हणून त्यांचं YouTube चॅनल होतं. हो. कोकणातल्या जे खाद्य संस्कृती आहेत त्या YouTubeवरती एक चांगल्या प्रकारे कंटेंट देऊन त्यांनी संपूर्ण YouTubeवरती त्यांचे व्हिडिओ हे लाखामध्ये व्ह्यूज मिळवायचे. असा एक माणूस ज्या कोकणासाठी तुम्ही देखील कोकणातल्या संस्कृतीसाठी किंवा मग अशा वेगवेगळ्या कंटेंट मधून आपण कोकणाचा एक निसर्ग आहे, तो लोकांपर्यंत हम्म. पोहोचवत असतो. पण अशी एक व्यक्ती कोकणासाठी काम करत असणारी निघून जाणं, आपल्यातून निघून जाणं, हे खूप धक्कादायक आहे. सगळ्या कमेंटमधून पण आम्हाला तेच पाहायला मिळतो. पण ह्या अशा महत्त्वाच्या व्यक्ती जेव्हा निघून जातात, तेव्हा मग आपल्यामधल्या माणसांचा एक माणूस हरपलाय अशीच भावना असते प्रत्येकाची. हो, ते तर आहेच. पण आता जे झालंय ते आपण बदलू तर शकत नाही आहोत. पण एक आपण हा विचार करायला हवा की ते जे काही त्यांनी संस्कृती दाखवली किंवा जे काही ते आपल्या जगासमोर मांडत होते, ते दाखवणारे ते एकटे नव्हते, 2 जण होते. हं, आणि हं. आताही 2 जण आहेत, श्रीजा आहे आणि पूजा आहे. सो नक्कीच ताई खंबीरपणे उभी राहील आणि ती नक्कीच हे सगळं जे काही त्यांनी दोघांनी मिळून स्वप्न जी बघितली होती ती नक्कीच पुढे नेईल असं मला वाटतं. आणि त्यासाठी आम्ही सगळेच तिच्या सोबत आहोत आणि कायम तिला आम्ही या बाबतीत सपोर्ट करू. माझी खरं तर तिला फोन करण्याची पण हिंमत नाहीये, तिच्याशी बोलण्याची पण हिंमत हं. नाहीये. पण बघू, ती हिंमत जेव्हा माझ्यामध्ये येईल तेव्हा मी नक्कीच तिच्याशी पण बोलेन. अगदी हे येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुमचं काही बोलणं झालेलं त्यांच्यासोबत? माझं शेवटचं बोलणं त्यांच्या मुलीच्या वाढदिवसाच्या वेळेला झालेलं. त्यांनी मला हं. इन्व्हाइट सुद्धा केलं होतं, पण मी माझ्या काही शूट्स चालू होते त्यामुळे थोडं लांब होते. आणि त्यामुळे मी त्यांना मेसेज केलेला की मला आत्ता येणं शक्य नाहीये, पण गणपतीत जसं आपलं ठरलंय तसं मी येणार आहे, तेव्हा भेटू आपण आणि मी श्रीजासाठी काहीतरी घेऊन येईन वगैरे, असं माझं बोलणं झालं होतं. अगदी शेवटचा प्रश्न. हम्म. तुमची शिरीष दादाची अशी एक गोष्ट आहे, जी तुम्ही कायमस्वरूपी लक्षात राहाल आणि एक कोकणी माणूस म्हणून त्यांच्याकडून तुम्हाला काय वाटलं? एक कोकणी माणसाचं प्रेम किंवा मग अशी एक गोष्ट जी कोकणासाठी त्यांनी आत्तापर्यंत केलेली आहे. अशी एक गोष्ट जी आयुष्यभरासाठी तुमच्यासाठी लक्षात राहणारी आहे? कोकणासाठी वगैरे असं त्यांचं जे काम आहे ते तर लक्षात राहण्यासारखं आहेच. पण
त्यांचा जो स्वभाव आहे ना तो खरोखर लक्षात राहण्यासारखा आहे. म्हणजे जी कोकणची माणसं साधी भोळी हे वाक्य जे आहे ना हे खरं तर त्या माणसाला लागू पडतं की तो खरंच साधा भोळा आणि व्यवस्थित हसतमुख माणूस होता. कधी कशातच काही त्याला इंटरेस्ट नाही, कोणाच्या कॉन्ट्रोवर्सी मध्ये नाही, कशात नाही. पण कुठचंही कोण चुकत असेल तर त्यालाही शांतपणे मार्गदर्शन करणारा असा तो एक माणूस होता. आणि त्यांचा शांत स्वभाव आणि एखाद्या गोष्टीवरती विचारपूर्वक एखादं बोलणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आम्ही नक्कीच मिस करू. आय-टी क्षेत्रामध्ये ते काम करत होते, ते सगळं सोडून आले. त्यांच्या हो. पत्नी देखील फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करत होते. हम्म. देखील सगळं अशी सगळी आव्हानं सोडून एक नवं सेटअप उभं करणं आणि ही सगळी आव्हानं समोर असताना देखील एक चांगलं YouTube कंटेंट देणं, हे खरं तर क्रिएटर यांच्यासमोर एक मोठं आव्हान असतं. त्या सगळ्यामधून त्या जिद्दीने त्यांनी ते काम केलं. आणि त्यांचा हा संपूर्ण जो कंटेंट आहे, तो अजूनही लोकांना फेम देतायत. हे सगळं असताना क्रिएटर म्हणून किती आव्हानं वाटतात आणि शिरीष दादांनी ती आव्हानं पेललेली आहेत त्यांच्या या कंटेंटमधून. नक्कीच. हं. खूप आव्हानात्मक असतं जेव्हा तुम्ही एखाद्या शहरातून गावाकडे जाता. कारण गावातून शहराकडे येण्यासाठी आपण मानसिकता तशी तयार करतो की मला ह्या गोष्टी हव्यात म्हणून मी तिथे जातोय. पण शहरात आपण एक स्टेबल आयुष्य जगत असताना आता नाही बाबा इथून नाही, आपल्याला गावी जाऊन सगळं शून्यातून उभं करायचंय. आणि त्यांनी दोघांनी मिळून ते शून्यातून उभं केलं होतं आणि खूप स्वप्न बघितली होती त्या दोघांनी एकत्र. हे असं काहीतरी त्यांनी जो डोलारा उभा केलाय पूर्ण आणि त्यांचे तुम्ही कंटेंट बघाल तर त्याच्यामध्ये फार कॉम्प्लिकेशन्स कधीच नाहीत. एक छान गावचं आयुष्य त्यांनी लोकांसमोर दाखवण्याचा नेहमीच प्रयत्न केला आणि तो लोकांना आवडतही होता. आज जेव्हा मी एक स्टोरी पोस्ट केली की प्लीज मला सांगा की काहीतरी मिसअंडरस्टँडिंग आहे, असं काही झालेलं नाहीये. लोकांनी मला मेसेज केला की आमचा विश्वास नाही बसत आहे. म्हणजे अजूनही भरपूर मेसेजेस मला येत आहेत. म्हणजे अगदी वनिता खरात त्यांनी पण मला मेसेज केला, ज्ञानदा कदम त्यांनी पण मला फोन केला की अंकिता हे खरं आहे का? मी म्हटलं माझाही विश्वास बसत नाहीये की हे खरं आहे, पण मला सगळेजण सांगतायत की हे खरं आहे. तर एवढ्या सगळ्यांचा विश्वास न बसणं म्हणजे त्यांनी जे काही उभं केलंय, त्यांनी जे काही काम केलंय ते काम लोकांपर्यंत पोहोचत होतं हे ह्या गोष्टीमुळेच कळतं ना की त्यांचं काहीतरी वाईट होणं हे लोकांना सहनही होत नाहीये. म्हणजे कितीतरी असेही मेसेजेस आहेत मला की अगं आमच्या घरात हे रडतायत, आमच्या घरात ही रडते, आम्ही त्यांचे रोज व्हिडिओ बघायचो. कालच तर आम्ही श्रीजाच्या पहिल्या बर्थडेचा व्हिडिओ बघितला, पण त्यात शिरीष दादाचा फारसा आवाजही नाहीये ग, आम्ही फक्त पूजाताईंचाच आवाज ऐकला. असा माणूस जो नेहमी बायकोला पुढे करत होता किंवा बायकोला पुढे जाण्यासाठी हे करत होता. त्याला फेमची काही हे नव्हती की मला फेम मिळालं पाहिजे. कधी तो जास्त स्क्रीन समोरही आपल्याला दिसला नाहीये. अगदी. आणि अशा जो नेहमी एक मागे राहून किंवा काही करून फक्त काम करत होता असा व्यक्ती अचानक जाणं हे खूपच आमच्यासाठी अनपेक्षित आणि खूप धक्कादायक आहे. अगदी धन्यवाद. तुम्ही अगदी वेळ काढून आम्हाला प्रतिक्रिया दिलीत त्याबद्दल धन्यवाद. आपण सविस्तर प्रतिक्रिया धन्यवाद. दिलीत त्याबद्दल. धन्यवाद. आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार ऋषी देसाई जोडले गेलेले आहेत. ऋषी सर, सुखी कुटुंबाला एक दुःखाची किनार लागलेली आहे. शिरीष गवस यांचं दुःखद निधन झालेलं आहे आणि सोशल मीडियावरती YouTubeवरती देखील त्यांनी जे काही कंटेंट दिलेलं आहे, त्या सगळ्याबाबत आज जेवढे त्यांचे प्रेक्षक आहेत त्या सगळ्यांनी श्रद्धांजली वाहिलेली आहे. मात्र एक दुःखद बातमी ही कोकणातून आपल्याला पाहायला मिळते. ऋषी सर. तेजस, तू सुखी कुटुंब हा शब्द वापरला. सुखी कुटुंब हा शब्द केवळ त्या गवस या दाम्पत्यापुरता नव्हता. आज हा शब्द सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या प्रत्येक घरापर्यंत पोहोचलाय. कोकणातल्या, मुंबईतल्या ज्यांना ज्यांना मालवणी अस्मितेशी, कोकणशी एक नातं जोडलेलं आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून, रेड सॉइलच्या माध्यमातून, त्या प्रत्येकाला आपल्या कुटुंबातील कोणीतरी एक माणूस गेलाय ही एक भावना आहे. त्यामुळे आज अनेक कुटुंब अस्वस्थ आहेत. हे फार वर्षांनी घडते. आपण सोशल मीडिया बद्दल जेव्हा बोलत असतो, युट्यूबर्सच्या बाबतीत शिरीष हा वेगळा ठरलाय. वेगळा का ठरला याचं कारण अनेकांना आज ते जाणवते. याला आपण या सगळ्या प्रकारला युट्यूब, इन्स्टाला आपण उथळ प्रकार म्हणतो किंवा येणाऱ्या कंटेंट हा तुमच्या गावचा नसतो, तुमच्या जवळचा नसतो, तो मनोरंजनाचा असतो. पण एक मुलगा जो घरातला कोणीतरी वाटेल, एक मुलगा जो जे हरवलंय ते आपल्याला सांगण्याची गोष्ट करतोय, तो कोणीतरी आपला माणूस आपल्यातून गेलाय, या एका भावनेनं आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक घरात एक अस्वस्थता आहे. हा कसा काय जाऊ शकतो, अरे बापरे, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या ज्या भावना आहेत त्या त्यांच्या न बोलणाऱ्या आक्रंदनाच्या आहेत असं म्हणता येईल. तुला आणि एक गोष्ट सांगतो. आज
शिरीषच्या जाण्यानं जी आत्ता गोष्ट जाणवते ती गोष्ट ही आहे की पुन्हा एकदा म्हणजे आमच्यासारख्या सिंधुदुर्गातल्या मुलांच्या बाबतीत जे हरवत चाललेलं कोकण समोर दिसायचं ना, ते हं. कोकण आता पुन्हा एकदा दिसेनासं होतंय की काय, ही भीती मनात वाटते. का ते सांगतो. शिरीषचा जर संपूर्ण युट्यूब चॅनलचा जर प्रवास पाहिला तर ज्या कोकणातल्या विस्मृतीत गेलेल्या रेसिपीज आहेत, जे प्रकार आहेत, जे पालेभाज्या आहेत, कंदमुळे आहेत, त्यांना तो दाखवायचा. ज्या गोष्टी आमच्या पिढीनं आपल्या आजीच्या सोबत, आजोबांच्या सोबत, मामाच्या सोबत, आजोळ सोबत, घरच्यांच्या सोबत ज्याच्यातनं सणवार साजरे केले, ज्याच्यातनं दिनक्रम साजरे केले, ज्याच्यातनं आपली कृषी व्यवस्थेचं सगळं एक जगणं होतं, ते शिरीष सांगायचा. हा तो पोरगा होता जो माझा 80, 90, 70चा काळ मला आजच्या युगात दाखवायचा आणि आज हे शक्य आहे असं सांगून तो ते सगळं मांडायचा. शिरीषची जी गोष्ट होती ना, शिरीष खरं तर या सगळ्या रेड सॉइलच्या निमित्तानं दिसणारं दुसरं पात्र होता. समोर यायची पूजा, त्याची पत्नी, आणि ती हं. सांगायची आणि त्याच्यासाठी तो गोष्टी आणायचा आणि त्याच्यातला एक त्याचा भाग असायचा. पण या कथानकातला जो शिरीष होता ना, तो आपण होता. कोणतरी आपल्यासाठी करतंय आणि आपण ते पाहतोय, ही शिरीषनं दिलेली या सगळ्यातली गोष्ट होती. शिरीषचं जाणं हे दुःखद आहेच, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे सोशल मीडिया उथळ नाहीये. तो तुम्ही ज्या पद्धतीनं मांडला, लोकांना आपली गोष्ट सांगण्यासाठी एक माणूस तुमच्या आयुष्यात आला, त्यांनी जवळजवळ 4 लाखाची कुटुंब, फॅमिली, युट्यूब फॅमिली जी जोडली, ती आभासी नव्हती. आज ती खरी वाटतायत आणि प्रत्येकाच्या डोळ्यात त्या मुलासाठी अश्रू आहेत. या निमित्तानं मला आणखीन एक गोष्ट सांगायची आहे की एका युट्यूबरपेक्षा एका कोकणचं कोकणपण जपणाऱ्या कलावंताला, मागचे काही जर मी कोकण कट्ट्याचे जर बातम्या पाहिल्या तर तुम्ही सातत्याने ही गोष्ट त्याच्यावर प्रेम करणाऱ्या अनेक त्याच्या फॉलोअर्ससाठी तुम्ही प्रत्येक पोचवताय आणि त्याला श्रद्धांजली म्हणून त्याच्या आठवणींसाठी तुम्ही हा संवाद साधताय. ही वेगळी गोष्ट आहे. कोकण म्हणजे केवळ राजकीय बातम्या नाही, हं. कोकण म्हणजे इथला माणूस, इथला निसर्ग आणि त्याला जपणारी संस्कृती, हे सांगणं गरजेचं आहे आणि तो प्रयत्न आता अनेकांसाठी मोठा असणार आहे. तेजस. अगदी ऋषी सर, तुम्ही जे मुद्दे सांगितलात, जे मुद्दे मांडलेले आहात, त्याची प्रचिती आज सोशल मीडियावरती प्रत्येक कमेंटमध्ये पाहायला मिळते. एकच कमेंट आहे, विश्वास बसत नाही. तुम्ही शिरीष दादासोबत भेटलेला आहात, तुमचा संवाद झालेला आहे. तुमच्या लक्षात राहिलेल्या काही त्यांच्यासोबतच्या काही आठवणी आहेत, ज्या आपण आता प्रेक्षकांसमोर सांगू शकतो? शिरीष सोबत मी एकदाच भेटलोय, पण शिरीष हं. सोबत माझं फोनवर बोलणं खूप वेळा झालंय. शिरीष मी तरी एकदा भेटलोय किंवा फोनवर बोललोय. शिरीष अनेकांना भेटलेला नसला, शिरीषला अनेकांनी पाहिलेलं नसलं तरी शिरीष त्यांच्या घरातला झाला होता. ही शिरीषची सगळ्यात मोठी ऍसेट होती. अरे याला मी पाहिलंय, हा कसा जाऊ शकतो, हा कसा जाऊ शकतो, हे जे वाक्य आहे ना, ते हं. त्याच्या प्रेमावरचं एक अधिकाराचं वाक्य आहे. आणि जे सिंधुदुर्गातल्या अनेक कुटुंबातल्या अनेक स्त्रियांकडनं, अनेक पुरुषांकडनं आले, हा कसा जाऊ शकतो आम्हाला न सांगता, हा जो धक्का आहे हा फार मोठा आहे. म्हणून जे म्हटलं की एका कुटुंबाला नाही, अनेक कुटुंबाला बसलेला धक्का आहे. शिरीषची गोष्ट आपण एक समजून घेऊया. शिरीष खरं तर मुंबईचा गुणी कलावंत. आज आपण सोशल मीडियावर प्रचारकी थाटात, उद्योजकीय थाटात पुन्हा कोकणकडे गेलं पाहिजे असं सांगणारे अनेक जण असतात, हं, हं, पण हं. शिरीष स्वतः गेला. तो नुसता नाही गेला. मी त्याच्या अनेक युट्यूब चॅनल बद्दल सांगते. त्याचं युट्यूब चॅनलचं एक प्रेझेंटेशन असायचं. रेसिपी शो म्हणजे केवळ आग लावणे, त्याच्यावर भांडं ठेवणं आणि त्याच्यावर ते जेवण करणं आणि ते देणं असा नव्हता. त्याची प्रत्येक गोष्ट असायची. त्याच्यातलं निसर्ग बोलायचा, त्याच्या फ्रेममधनं मांजर बोलायचं, ते कुत्रा बोलायचा, त्याचं घर बोलायचं. एक सेट केला होता, लाईट केला होता. तुम्हाला एक शिरीषचं सगळ्यात मोठं कमावले पण सांगतो. ज्यावेळी मराठी टेलिव्हिजन, खाजगी टेलिव्हिजन आला, ज्यावेळी कुकरी शो, खाद्य शो हे ज्यावेळी समोर आले ना, त्यावेळी विष्णू मनोहर हे नाव प्रचंड गाजलं. ते विष्णू मनोहर काही दिवसापूर्वी त्याच्या शो मध्ये आले. ही त्याच्यासाठी फार मोठी गोष्ट होती. एक महाराष्ट्रातला नामांकित शेफ तुमच्या रेसिपीच्या शोच्या युट्यूबसाठी चॅनलसाठी भेट देतो, ही खूप मोठी गोष्ट होती. अनेकांनी शिरीषच्या मुलाखती घेतल्या, शिरीष सोबत बोलले, त्याचा प्रवास जाणून घेतला. पण त्या मुलाची जी सच्चाई आणि तन्मयता होती ती फार महत्वाची होती. मला गावी जायचं आहे, मला काहीतरी करायचं आहे आणि इथे मिळणाऱ्या महानगरीनं चकाचक दुनियेत जो पैसा मिळतो, जो त्रास मिळतो, त्यापेक्षाही मी वेगळं करतो. तो ज्या सासोली गावात आला ना, हं. त्याच्या कुटुंबाच्या बद्दल थोडंसं सांगतो मी. हां. ते पुनर्वसन केलेलं गाव आहे.
म्हणजे तिलारी धरणामुळे. पण अशा एका गावात जाऊन तुम्ही स्वतःला विस्थापित न मानता तिकडची गावराहाटी प्रस्थापित करून हे करता, त्यावेळी तुमचं फारच अप्रूप असतं. कारण तुमचं मूळ गाव सुटलेलं असतं आणि तुम्ही दुसरीकडे कुठेतरी येऊन राहत असता. अशा वेळी ते गाव म्हणून सांगणं आणि ती गावाची गोष्ट तुम्ही लोकांना जगभरात पोहोचवणं ही फार महत्वाची गोष्ट आहे. आता इथे मी जगभरात पोहोचवणं हा जेव्हा शब्द वापरतो तेव्हा माझ्या माहितीतलं हे पहिलं असं चॅनल होतं की एकाच वेळी तुम्ही 30 लँग्वेजमध्ये पाहू शकत होता. टेक्निकली दृष्ट्या लाईट्स, त्याचं प्रेझेंटेशन, त्याची रिचनेस हा सगळा फार कमालीचा होता. त्या मुलाचं जे विजन होतं, एक चॅनल की ज्याचा जो लुक असेल तो अस्सलपणा असेल, त्याचा जे प्रेझेंटेशन असेल ते वर्ल्ड वाईड असेल, हा विचार करणारा तो मुलगा काळाच्या पुढची पावलं ओळखूनही फार साधेपणानं राहणारा मुलगा होता. माझी आणि त्याची भेट म्हणशील तर एक चॅनलच्या निमित्तानं आम्ही भेटलो होतो. त्याला आमचं प्रचंड रेसिपी या विषयावर बोलणं झालं होतं. त्याला तो जो साधेपणा आहे गावातला, म्हणजे आपल्याकडेही माहित असेल की मासे आणि मटण याच्यात आपण अडकून पडलोय. पण तिखटाची डाळ असेल किंवा खाद्यपदार्थ असेल, वेगवेगळ्या सणांच्या निमित्ताने केल्या जाणाऱ्या रेसिपी असतील, याच्यासाठी हे दोन्ही पूजा आणि शिरीष हे प्रामाणिकपणे काम करायचे आणि म्हणून त्यांचं जाणं हे आज दुःखद आहे. तेजस, अगदी ऋषी सर, नोकरी सोडून येणं, जे सगळं व्यवस्थित असलेलं मुंबईचं जगणं सोडून येणं, कोकणामध्ये येऊन एक नवा सेटअप उभं करणं, अनेकांसमोर ही आव्हानं आहेत. आजही अनेक लोकांच्या मनामध्ये असतं, की मुंबई सोडून कोकणात जायचं. पण ही आव्हानं पेलणारी फार कमी माणसं असतात. शिरीष दादाने कोकणामध्ये येऊन एक नवा आदर्श निर्माण केलाय. शिरीष दादांना आदर्श निर्माण केला ही गोष्ट खरीच आहे. त्याने स्वप्न पाहिली, ते स्वप्न पूर्णत्वास नेलं. त्याने प्रयत्न केले, ते प्रयत्न पूर्णत्वास नेलं आणि अशा पद्धतीनं केलं की हेच खरं करिअर आहे हे सिद्ध करण्यात तो यशस्वी ठरला. मागे वळून जाणं ही जी मनाचा कोंडमारा जो कामाधंद्याच्या निमित्तानं मुंबईत आलेल्या मुलांमध्ये असतो, मी गावाकडे गेल्यावर माझं काय होणार, त्याची गोष्ट आपण पैशात आणि मूल्यात स्वीकारलेली असते. पण आजच्या जगात जाताना डिजिटल जगात तुमचं व्ह्युअरशिप ही करन्सी त्याला कळली. काळाच्या पुढे होता तो. ही जी करन्सी आहे की जी करन्सी तुमचा व्ह्यूनेस असेल, तुमचा रिचनेस असेल, तुमचा सोशल मीडियात तुम्ही कनेक्ट होऊन एक ग्लोबल कुटुंब करणं, जे कदाचित मुंबईतल्या जगात त्याला शक्य झालं नसतं. ते दोघांनी ते स्वप्न पाहिलं आणि ते दोघांनी पूर्ण केलं. त्यात आणखीन एक गोष्ट होती, म्हणजे अगदी या गोष्टीचा अनेकांना राग येईल. सोशल मीडियावर अनेक पुरुषांची युट्यूब चॅनल्स असतात आणि ते पुरुषांच्या युट्यूब चॅनलमध्ये घरच्या याच्यात ही माझी बायको, ही माझी बायको असा जो असतो ना, तो एक कुटुंबी असं अनेक युट्यूबर्सच्या बाबतीत झालं. अगदी स्पष्टपणे बोलायचं झालं तर अनेक नावं सांगता येतील, पण शिरीषनं नवरा बायकोच्या चॅनलमध्ये त्याने स्वतःच्या बायकोला वेगळं ठेवलं आणि तो त्याचा जो अशा पद्धतीनं भाग झाला ना की त्या दोघांना एकत्र फ्रेम मध्ये पाहणं ही फार प्रेक्षकांसाठी त्या खाद्यपदार्थापेक्षाही एक मोठी मेजवानी असायची. तो अतिशय साधा राहायचा. म्हणजे मला लूक आठवतो, हाफ सदरा घालायचा आणि तो हाफ पॅन्टवर यायचा. लक्षात घ्या, आजच्या सोशल युगात कोणीतरी हाफ पॅन्टवर येतो आणि ते कुटुंबाला आपलेपणाचा कोणीतरी तो नातेवाईक वाटतो ना, हे त्याचा फार त्याचा रीच होतं. त्या मुलाची कमाली होती की त्याला ते कळलं होतं पुढचं. त्याला लोकांना जे कोकण बघायचं आहे ना, आपण जे आता म्हणतो की आता गणपतीचा सण आला त्याच्यापुरते आपण व्यावसायिक कोकण करतो. म्हणजे टी शर्ट काढणार, त्याच्यानंतर काही प्रेझेंटेबल काढणार, मग आमच्या 2 जत्रा, आमचा गणेशोत्सव, जाखड, या पल्ल्याड कोकण आहे ना. जे मी सुरुवातीला वाक्य वापरलं की त्याच्या जाण्यानं कोकण, अस्सलपणा कोकणचा थोडासा दूर गेलाय, हे याची जाणीव झाली आहे तिच्या सगळ्यांना. अगदी शेवटचा प्रश्न, तुम्ही म्हटलं की एकदा भेट झाली त्यांची आणि फोनवरून तुमचं अनेकदा बोलणं झालं. शिरीष गवस माणूस म्हणून ते कसे होते आणि त्यांच्या बोलण्यातून किंवा मग त्यांच्या सहवासामधून तुम्ही अशी कोणती गोष्ट तुमच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये घेतलात आहात किंवा मग ती आयुष्यभर तुमच्या सोबत राहील, कायम लक्षात राहील अशी एक गोष्ट? काय माहितीये, आपल्या माणसाबद्दल अनेकांनी जे लेखन करून ठेवलंय ना, त्यात कोकणी माणूस बेरकी, तो खवचटपणे बोलणारा, अशी उगाची विशेषण आहेत. त्याला खेकड्याची उपमा दिली जातात जी मला कधीच मान्य नसतात. माणूस पण घेऊन येतो, तो प्रांतावर असतो. शिरीषच्या बोलण्यातला जो मधाळपणा होता तो प्रामाणिक होता, तो निस्पृह होता आणि तो माणसं जोडणारा होता, घट्ट चिकटवणारा होता. तो ज्या पद्धतीनं
स्क्रीनवर जसा बोलायचा वास्तवातही तसाच बोलायचा. तो कुटुंब म्हणूनच तुमच्याशी बोलायचा, संवाद साधायचा. हं. माणूस पण अशा मधाळ बोलण्यानं लक्षात राहतं, तुमच्या मधाळ जगण्यानं लक्षात राहतं. आणि आपला निसर्ग सुंदर आहे. तो सुंदरतेनं मांडणारा जर कोणी माणूस असेल ना, तर तो कायमचा लक्षात राहतो. अगदी. शीर्ष जाण्यानं निर्माण झालेल्या पोकळीतली त्याचा असणारा जो स्वभाव होता, तो स्वभाव जे त्याला ओळखतात आणि जे त्याला पाहतात, त्या हं. प्रत्येकासाठी आज एक मनाला चटका लावून देताना यापुढे तो आठवत राहील, एवढं नक्की. तेजस. अगदी. धन्यवाद ऋषी सर. आपण अगदी आमच्यासाठी वेळ दिलात आणि ह्या सविस्तर भावना आमच्यासोबत मांडलात त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद. आपल्यासोबत मालवणी लाईव्ह या YouTubeचे सर्वेसर्वा लक्ष्मीकांत कांबळी जोडले गेलेले आहेत. नमस्कार सर. हो. शिरीष गवस यांच्या जाण्यानं एक पोकळी निर्माण झालेली आहे. ती कधीही भरून न निघणारी आहे आणि अगदी, आज अगदी. त्यांनी जे कोकणासाठी कंटेंट क्रिएट म्हणून केलेलं आहे किंवा मग त्यांच्या YouTubeच्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत ते पोहोचलेले आहेत. त्यामुळे त्यांची बातमी ही अजूनही सोशल मीडियावरच्या प्रेक्षकांना खरी आहे असं वाटत नाहीये. आजही नक्कीच. लोकांसाठी एक शॉकिंग न्यूज आहे असंच हं, वाटतं. हं, हं, हं. तुम्ही बरोबर. तुमच्या सहवासात राहिलेला आहात. तुमच्या काही नक्कीच. आठवणीत शिरीष दादासोबतच्या? नक्कीच शिरीष दादा हे असं एक व्यक्तिमत्व होतं. शांत स्वभावाचा हा माणूस होता आणि एक प्रभावी व्यक्तिमत्व म्हणायला हरकत नाही. आणि पूजाताई आणि शिरीष दादा या दोघांनी मिळून फार कमी वेळेत आपला सिंधुदुर्गाचं नाव अगदी जगभर पोचवलेलं. आणि जर त्यांचे तुम्ही कंटेंट बघाल तर रेसिपीचे कंटेंट असायचे, पण पूर्ण मेहनत त्यामागे घेतली जायची. त्यांचा स्वतःचा स्टुडिओ होता आणि खरंच खूप काही या लोकांकडनं शिकण्यासारखं होतं. जे नवीन जनरेशन म्हणजे नवीन लोक आपल्या युट्यूब क्षेत्रात पदार्पण करतायत, तर त्यांच्यासाठी एक शिकण्याची एक शाळा म्हणायला हरकत नाही, असं हे रेड सॉइल स्टोरी चॅनल होतं. आणि खरंच खूप मोठा धक्कादायक ही बातमी होती शिरीष दादाच्या जाण्याने. कारण का एक शांत स्वभावाचा माणूस, एक क्रिएटिव्ह माणूस आज सिंधुदुर्गाने गमावलेला आहे. तुमचा शिरीष दादासोबत सहवासाला अशा काही बरोबर. आठवणी आहेत ज्या तुम्ही प्रेक्षकांना सांगू शकता, जे तुमच्या कायम स्मरणात राहिलेल्या शिरीष दादांसोबतच्या आठवणी? कारण त्यांनी मुंबई सोडून गावाला येऊन एक स्वतःचं सेटअप उभारलं आणि नक्कीच, नक्कीच. त्यानंतर जी काही गावामध्ये आलेली आव्हानं आहेत, त्या आव्हानांना तोंड बरोबर, देऊन एक मोठं YouTube फॅमिली त्यांनी निर्माण केलेली आहे. या बरोबर, सगळ्या बरोबर. बाबतीत त्यांनी घेतलेले कष्ट, त्यांनी घेतलेली मेहनत आणि तुमच्या सहवासातला शिरीष दादा कसा आहे? नक्कीच. सर्वप्रथम मी सांगेल की जसं मी मुंबईतलं माझं शिक्षण घेऊन आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आलो, त्याचप्रमाणे शिरीष दादा देखील मुंबईमध्ये आपलं शिक्षण कंप्लीट करून तो देखील गावामध्ये आला. गावात राहून त्यांनी हे चॅनल चालू केलं. गावात राहिल्यानंतर नेटवर्कचे इश्यूज आणि बरेच काही गोष्टी फेस कराव्या लागतात आणि त्या गोष्टी फेस करून हे चॅनल खूप मोठं झालेलं. एक दुःखद गोष्ट आता सांगताना पण मला खूप गहिवरून येते की शिरीष दादाने मला त्याच्या म्हणजे पूजाताईचं डोहाळे जेवणाचं आमंत्रण असेल, मुलीच्या बारशाचं आमंत्रण असेल किंवा मग आता वाढदिवस रिसेंटली झाला श्रीजाचा पहिला वाढदिवस, तर त्याचं आमंत्रण असेल, अशी तिन्ही आमंत्रण पाठवलेली, पण मला काही कामानिमित्त तिथपर्यंत पोचता आलं नाही. पण आता अतिशय या गोष्टीचं वाईट वाटत आहे की ह्या गोष्टीसाठी आता मला त्याच्या घरी जावं लागतंय. अगदी दादा, तुमचं शेवटचं कुटुंबाचं बोलणं सांत्वन. दादा शिरीष दादासोबत कधी झालेलं? किंवा ते मग देखील मी तुम्हाला सांगतो. शेवटचं बोलणं असं झालेलं की अंकिता वालावलकर कॉन्टेंट क्रिएटर आहेत. हं. त्यांच्या लग्नाच्या वेळेला आम्ही एकत्र भेटलेलो आणि आजही तो मेसेज माझ्याकडे आहे की शिरीष दादाने मला सांगितलेलं की लकी दादा, आपला शेवटचा म्हणजे आपला फोटो काढायचा राहून गेला, पुन्हा भेटल्यावर नक्कीच काढू. आणि खरंच ही एक खंत राहिली की बोलताना पण मला गहीवरून येतंय की ही एक खंत राहिली माझ्यासाठी की शिरीष दादाबरोबर एक फोटो काढायचा राहून गेला. आणि तेच आमचं शेवटचं संभाषण होतं. जवळजवळ 17 फेब्रुवारीला हे आमचं शेवटचं संभाषण झालं. अगदी आपण अनेक वेळा पाहतो मुंबईत राहणं, मुंबईत नोकरी करणं, पण हे सगळं हं, हं. सोडून गावामध्ये जाऊन एक आपलं वेगळं अस्तित्व निर्माण करणं, एक वेगळं नक्कीच, जग निर्माण करणं, शिरीष नक्कीच. दादा हे ह्या सगळ्यांसाठी एक आदर्श आहे?
नक्कीच, नक्कीच आदर्श आहे. हं. आज गावातली जी मुलं आहेत ती नोकरीसाठी मुंबईसारख्या शहरामध्ये धावतायत. तर त्यांच्यासाठी नक्कीच एक आदर्श आहे, की असा मीडियाचा वापर करून आपण आपल्या गावामध्ये राहून आपल्या गावातली संस्कृती, आपल्या गावातली खाद्य संस्कृती ही जर पोचवून त्याच्यातनं YouTubeमधनं रेव्हेन्यू जनरेट करून आपण आपला स्वतःचा उदरनिर्वाह गावात राहून करू शकतो. हे एक क्षितिज हे एक शिरीष दादाने लोकांपर्यंत पोहोचवलेलं आणि नक्कीच ह्याचा प्रभाव आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तरुण लोकांवर नक्कीच पडेल. शिरीष दादाने काय दिलं आत्तापर्यंत त्यांच्या सगळ्या वागण्याने किंवा अजून आम्ही जी काही प्रतिक्रिया दिलेली आहेत, त्यांचा हं, हं. स्वभाव हे अगदी मनमिळावू होतं, सगळ्यांना बरोबर, घेणारं होतं. बरोबर. तुम्हाला भावलेलं कोणतं क्षण आहे? तुम्हाला भावलेला कोणता स्वभाव त्यांना तुम्ही नेहमी त्यांचं स्वभाव आठवणीत राहील असं तुम्हाला ह्या सगळ्या सहवासातून वाटतंय? नक्कीच शिरीष दादाचा जो शांतपणाचा जो स्वभाव आहे, शांत राहून आपल्या कृतीतनं आपण काहीतरी करून दाखवायचं आणि त्या कृतीतनं जे आपण कार्य घडवतोय त्याच्यातनं आपल्या जिल्ह्याचं, आपल्या गावाचं, इव्हन आपल्या महाराष्ट्राचं नाव जगापर्यंत न्यायचं. ही त्याची गोष्ट मला फार छान वाटायची. तो जास्त कोणाशी बोलायचा नाही. जे काय आहे तो कृतीतनं करून दाखवायचा. त्याचे व्हिडिओची क्वालिटी जास्तीत जास्त चांगली कशी होईल, जास्तीत जास्त लोकांना ती चांगल्या पद्धतीने कशी कळेल यावर त्याचं जे अभ्यास असायचा. खरंच हे शिकण्यासारखं आहे. अगदी. धन्यवाद. आपण सविस्तर प्रतिक्रिया दिलीत. आपल्या थँक यू. भावना या प्रतिक्रियेच्या माध्यमातून मांडलात. त्याबद्दल नक्कीच. धन्यवाद. थँक यू. थँक यू सो मच.